शुद्ध गंगाय गौरांगी कुरंगी लंगी मेक्षणां दीतकोटीन्दुबिम्बश्याम अम्बुदामरसंवृतां नवीनवल्लवी वृन्दा दम्मीलोत्पुल्लमल्लिकां दिव्यरत्नादि अलङ्कार सेव्यमानतनुश्रियं विदग्धामण्डलगुरुं गणगौरवमण्डिताम् अतिप्रेष्ठवयस्याबीर अष्टाबीर अभिवेष्टितां चञ्चलापाङ्गभङ्गेन व्याकुलीकृतकेशवां गोष्ठेन्द्रसुतजिवातु राम्यबिम्बादारामृतं त्वामा असौ व्याकटे नत्वा विलुटन् यमुनातटे काकुबीरव्याकुलस्वन्तो जनो वृन्दावनेश्वरी कृतागस्केपौ अयोग्येऽपि जाने अस्मिन् कुमताव अपि दास्यदानप्रादानस्य लवम् अपि उपपादय युक्तत्वया जनो नैव दुःखितोऽयम् उपेक्षितुं कृपाद्योतद्राव च चित्तनवनीतासि यत सदा. हे रूपमाला गोस्वामी स्तवमालांतू तांणी वर्णन केलेलं असे भजन तांणी बरयलें असे. हे महाराणीले हें रूप भांगराकिंत चड चमकता. तिगेल चंदाय पळोवन दोळ आनी मस्त आकर्षक आस. हे राणील तिगेले तोंड करोडो चंद्राक सोलसिता. ही राणी पावसाळीचे मोडाचे आंवगाले घालवरी न्हेसल्यावरी बारी सुंदर दिसता. ही राणी बारी सान प्रियेची गोपिका स्त्रियांच्या हातान राणिका मल्लिका फुलांनी मुकुटमालांनी सजयला तिका. त्या राणी चंदाई भारी चंद आशिल्ले रत्न आनी विंगड आभूषण घालून तिगेले सेव केला त्या गोपिका स्त्रियांनी. ही बुद्धिमान आशिल्ली विशेष जावन गोपिका स्त्रियाली शिक्षिका. ही राणी विस्तृत रूपांनी सुसज्जित गुणांनी ती आस. ती राणी तिगेले 8 मोगाची दोस्ताले ओट्टो आस. ती राणी भगवन केशवाक तिगेले वारी दोळेन दृश्टीन पळोवन जागेता. केशवाक तिका पळोवन भारी आनंद जाता. हे वृंदावनाची राणी यमुना तटवरी तो माती बघून हे एक व्यक्ती उत्तेजित हृदयाने उल्लच जायनाचे स्वराने तिगेलेगी मागणी करता आस. त्या व्यक्तीने कसने अपराध केलेला असो, तो अयोग्य असो आणि तागेल बुद्धी कुटील असो, त्या व्यक्तीक तुगेल भक्ती सेवे करचेक एक भक्तीन तूं एक सान एक कण दी म्हणून न्हू मागता आस. कळ म्हळ्यारी तुगेल हृदयान तूं ताज लोणी तुगेल दिव्य रूपांनी ते करगता आस. तशी पीडित व्यक्तीक उपेक्षा करचे उचित न्हय म्हणून सांगता आस.